बघा शेव क्रिस्पी आणि खुसखुशीत झाली आहे, आतून शिजली आहे। नमस्कार, मी अंजली परब किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे। दिवाळी स्पेशल आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिखट कुरकुरीत सोडा न वापरता असा शेव करून दाखवणार आहे, जो शेव झटपट होतो। मी 1 वाटी तेल घेते आहे, तीच वाटी भरून मी पाणी घेते आहे। दोन्ही मिश्रण एकत्र करायचं आहे आणि ते व्यवस्थित फेसून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने मी तेल आणि पाणी एकत्र फेसते आहे। परत वाकडी करायची आहे कारण त्यामुळे व्यवस्थित फेसलं जाणार आहे। तेल आणि पाणी एकजीव व्हायला पाहिजे। अशा पद्धतीने अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, बुडबुडे येत आहेत, फेसलं जात आहे। हे तेल आणि पाणी एकजीव होत आहे। महत्त्वाची स्टेप आहे हे। जर आपण तेल आणि पाणी जर व्यवस्थित फेसलं गेलं तरच आपलं शेव चांगला कुरकुरीत होऊ शकतो, नाहीतर तो व्यवस्थित होणार नाही आहे। 5 ते 7 मिनटं आपण असं फेसायचं आहे। पूर्ण असं घट्ट व्हायला पाहिजे। बघा तुम्ही बघू शकता, हे बघा असं घट्ट होत आहे, पूर्ण आता एकजीव झालं आहे। आता ह्याला दुधासारखा रंग आला आहे, सफेद सफेद झाला आहे। हे एकजीव झालं आहे, पाणी आणि तेल पूर्णपणे मिक्सिंग झालं आहे। ही लसूण आहे, मी ही लसूण ठेचून घेतली आहे आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे, मिक्स केलं आहे। ह्याच्यामुळे थोडा असा स्वाद येतो चांगला आणि तिखटपणा पण येतो। आता मी बारीक केलेला ओवा टाकते 1 चमचा। शेव आहे ना, तो आपल्याला बाधणार नाही, आपल्या पोट्यामध्ये गॅस वगैरे होणार नाही, म्हणून आपण ओवा वापरणार आहोत। 1 चमचा मी लाल तिखट टाकते, त्यामुळे आपली शेव तिखट झणझणीत होणार आहे। आता मी लसूणचं पाणी टाकते, आपल्या शेवला चांगला स्वाद येणार आहे। हे बघा, मिश्रण पुन्हा एकदा फेटून घेते आहे। मी मीठ टाकते चवीपुरतं। मिश्रण आपण पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे, परत पुन्हा वाकडी करून। तुम्ही बघू शकता मसाला सर्व मिक्स झाला आहे, व्यवस्थित कलर पण आला आहे चांगला। मी आता हे बेसन घेतलं आहे। बेसन म्हणजे मी घरीच दळलेली ही डाळ आहे, ती उन्हामध्ये मी चांगली सुकवली आणि दळून घेतलेली डाळ आहे ही। आणि ह्याचं काय एवढं प्रमाण नाही आहे, त्या जे आपण प्रमाण घेतलं आहे पाण्याचं त्याच्यामध्ये जेवढा भिजेल तेवढं वापरणार आहे मी। मी बेसन घालते आणि थोडं थोडं मी मळून घेणार, एकदम नाही टाकणार आहे मी। बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे। अजून लागणार आहे बेसन आपल्याला, मी अजून टाकते आहे बेसन। हे बघा, आपल्याला अजून बेसन लागणार आहे। थोडं थोडं करून आपण मिक्स करून एक गोळा तयार करायचा आहे पिठाचा। आता माझं बेसन मळून झालं आहे, मला जवळजवळ 4 वाट्या बेसन लागलं। या पिठाला काही तेल लावायची गरज नाही, कारण आपण तेल आणि पाणी एकत्र फेटून घेतलं आहे, तेल जास्त प्रमाणात आहे याला। हे पीठ आपल्याला ठेवायची गरज नाही आहे, आपण लगेच करू शकतो। आता मी मळून घेतलं आहे, मी लगेचच करणार आहे। तापत ठेवते आहे मी, तिकडे तेल तापत ठेवलं आहे, तोपर्यंत आपण याचे बारीक बारीक लांबट आकाराचे गोळे करून घेते आहे मी। अशा प्रकारे तेल लावून घेते आहे। हा मी साचा जाड्या शेवचा घेतला आहे, जाडा शेव होणार आहे आपला। संपूर्ण साच्याला तेल लावून घेते आहे। तेल लावतो कारण हे बेसन आपलं चिकट असतं, जे चिटकू नये म्हणून मी तेल लावलं आहे। आता मी साच्यामध्ये पीठ टाकते आहे। मी आता शेव गाळते आहे। मी गॅस फास्टच ठेवला आहे थोडा, कारण शेव टाकताना गॅस फास्टच ठेवायचा, थोडं सांभाळूनच आपल्याला करायचं आहे। आणि ही शेव तोडताना आपण वेगवेगळी तोडायची आहे, 2-2, 3-3 असं तोडायचं आहे, कारण एकत्र तोडला तर ते एकत्र गोळा होऊन शेकलं जाणार नाही। आणि नंतर गॅस स्लो करायचा आहे आणि पलटून घेते आहे शेव। गरम तेलाजवळ करताना थोडं सांभाळूनच करायचं आहे आणि शेव गाळताना तर सांभाळूनच करायचं आहे, कारण साचा वगैरे पडला तर भाजण्याची शक्यता असते। शेव जसा जसा भाजणार तसा व्यवस्थित फुलणार पण तो आणि वर येतो। तो मी मंद आचेवरच भाजला आहे, कारण जर आपण फास्ट गॅसवर भाजला तर तो आतमध्ये शेकला जाणार नाही, म्हणून मी मंद आचेवर भाजला आहे। आपली शेव व्यवस्थित भाजली आहे। आता मी शेव काढली आहे। बघा शेव कशी कुरकुरीत झाली आहे, खुसखुशीत झाली आहे। याच्यामध्ये मी सोडा वगैरे काहीच वापरलं नाही आहे।
अशी ही माझी शेवची रेसिपी कमी वेळात कमी साहित्यात होणारी तुम्हीही या दिवाळीला नक्की करून पहा आणि आमचा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका।